सहयोग माडिक तुमचा मराठी युट्यूबर। सध्या मी लालबाग ठिकाणी उभा आहे। मी पाठीमागे बघू शकता हे लालबागचा तो मेन गेट आहे। इथून म्हणजे दरवर्षी मूर्ती असते लालबागची, भरपूर म्हणजे मोठी मूर्ती असते इकडे आणि हा मुंबई मधला भरपूर फेमस प्लेस आहे। तर आपण ह्याच गेट मधून आतमध्ये जाणार आहोत। जो लालबागचा हा मेन स्पॉट आहे। तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला करी रोडला उतरावं लागेल। करी रोडवरून 10-15 मिनिटाचा रस्ता आहे। लोकेशन कसं आहे, जसं तुम्ही दर्शनाला येता या ठिकाणी, ठीक आहे, तर भरपूर गर्दी असते प्रत्येक, म्हणजे या मंडळाची जी तयारी आहे ती आतमध्ये कशी चालली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत। आजचा कंटेंट गणपतीचा कंटेंट असणार आहे। तर माझे आता रेग्युलर गणपतीचे व्हिडिओज येतील। तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील। तर मित्रांनो, ही एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी। जर तुम्हाला म्हणजे जसं तुम्ही दर्शन करायला येणार, ऑफकोर्स तुम्हाला माहिती असेल एंट्री आहे त्या लोकांचं मंडळ, जे लालबागचं मंडळ अशा प्रकारे डिझाईन करण्यात आलेलं आहे। तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे डिझाईन करण्यात आलेलं आहे यावेळेस मंडप आहोत। आणि सेम तिकडे पण आहे, ते बघा तिकडे पण काम चालू आहे, ठीक आहे। तर आपण जाऊया आतमध्ये। आणि हे मेन मार्केट आहे। इकडून जेव्हा तुम्ही दर्शनाला येतात पूर्ण क्राऊड असते, पूर्ण गर्दी असते आणि इथून हा मार्केट आहे लालबागचा। तर आपण आतमध्ये जाणार आहोत। हा पण फुल पॅक असतो। जेव्हा लालबागचं दर्शन पब्लिक करायला येते त्यावेळेस ही थोडी जागा वाढवलेली असते की जेणेकरून जे लालबागचे दर्शन करणारे लोक येतात त्यांच्यासाठी जागा व्हावी म्हणून। ओके, तर मित्रांनो, मी सध्या हा लालबागचा जो मार्केट आहे, मेन मार्केट, जी गल्ली जिथून एंट्री स्टार्ट होते, जिथून लोक दर्शनाला सुरू होतात, ही जी ती जागा आहे, तर त्या गल्लीमध्ये मी उभा आहे। तर आपण पुढपर्यंत जाणार आहोत, पण जाणार आहोत आतमध्ये। तर पूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। हे बघा असे ह्या प्रकारे बांधलेलं आहे आणि हे लालबागचं। तर मित्रांनो, मी लालबागच्या मेन गल्लीमध्ये उभा आहे, जिथून लोकांची गर्दी असते। जेव्हा लालबागचं दर्शन सुरू होतं तेव्हा ही फुल गर्दी इकडे क्राऊड असते। तर जेव्हा लालबागचा गणपती इथे येईल तेव्हा इकडे भरपूर गर्दी असणार आहे, म्हणजे इथे उभं राहायला जागा नसेल। आणि यावेळेस प्रत्येक वेळेस ह्या लोकांचं डेकोरेशन असतं। तर हे तुम्ही बघू, हे जे डेकोरेशन आहे यावेळेस ह्या लोकांनी अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे। हा पूर्ण तिथून एंडिंग पर्यंत, लास्ट पर्यंत पूर्ण ह्या लोकांनी डेकोरेशन केलेलं आहे। तर यावेळेस नक्की आवर्जून बघायला या, लालबागचं दर्शन घ्या, नक्की घ्या। मित्रांनो, आपण शेवटी लालबागचं जे मेन एंडिंग आहे, जे लालबागचा गणपती बसतो, जसं तुम्ही पाठीमागे बघू शकता, जे रेडवाला पडदा टाकला आहे तिकडे, त्याच्या पाठीमागे लालबागच्या मूर्तीचं काम चालू आहे सध्या। तर आता तर एंट्री नाही आहे आतमध्ये, आता दाखवू नाही शकत तुम्हाला। जय गणेश, जय गणेश, जय जय गणपती जय। मित्रांनो, हे तेच मेन ग्राउंड आहे जिकडे गर्दी असते, म्हणजे उभं राहायला जागा नसते। जेव्हा लालबागचं गणपतीचं दर्शन सुरू होतं तेव्हा उभं राहायला जागा नसते। हे पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे तेच ग्राउंड आहे जिकडे तुम्ही एकदम धावपळीमध्ये दर्शन करायला येतं गणपतीचं। हे मंडप आतमधून कसं दिसतं तुम्हाला मी जाऊन जागा आतमध्ये। तर हे जे ग्राउंड आहे ह्या प्रकारे दिसतं, बघू शकता तुम्ही। त्या साईडला हे जिथून लाईन सुरू असते ना, तुम्ही बघू शकता, ही जी लाईन सुरू असते, लोकांची पूर्ण गर्दी असते, कट्टुकट लोक येत असतात इकडून। इथून दर्शनाला सुरू होते, तुम्ही बघू शकता। ह्या साईडला पण आहे, म्हणजे अजून काम चालू आहे इकडे ह्या साईडला पण। तर हे लालबागचं मेन दर्शनाचं सप्टेंबरला जेव्हा इकडे गणपती येईल तेव्हा तुम्हाला ही पूर्ण जागा भरलेली दिसेल इकडे। ओके, तर मित्रांनो, ऍक्च्युली मी इथे तुम्ही बघू शकता पाठीमागे फुल क्राऊड आहे। तर एक गणपतीची मूर्ती आहे, मी तुम्हाला ती गणपतीची मूर्ती दाखवतो। ती मूर्ती एकदा तुम्ही बघून घ्या, भारी मूर्ती आहे एकदम गणपतीची, ठीक आहे। मुंबईच्या वर्कशॉपमध्ये, जे परळ वर्कशॉप आहे मुंबईमध्ये, त्या वर्कशॉपच्या गेटच्या समोरच उभा आहे। तर त्या गेटमधून आता महागणपतीचं आगमन होणार आहे, ह्या गेटमधूनच होणार आहे। ते आगमन आता बघणार आहोत आपण। तर हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा।
मित्रांनो मी विचार केला व्हिडिओ एंड कुठे करू, लिटरली थकलोय। आजचे जेवढे पण शॉर्ट्स जे मी व्हिडिओजमध्ये तुम्हाला दाखवले ते आय होप तुम्हाला आवडले असतील। जर आवडले असतील तर प्लीज माझा चॅनल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका। लिटरली म्हणजे भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे विचार केला व्हिडिओ एंड करू कुठे, तर व्हिडिओ मी प्लॅटफॉर्मवरच एंड करतोय, स्टेशनवर एंड करतोय। तर असाच एक नवीन गणपतीचा व्हिडिओ घेऊन येणार आहे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये। तोपर्यंत टाटा बाय बाय।